Hello students, welcome again. Today we are going to see the next topics of the gravitation. We have started the gravitation chapter number 1 from the science one. So in this chapter until now what we have discussed that we have to see through the revision. म्हणजे आपल्याला आता आपले टॉपिक्स सुरू करण्याच्या आधी रिव्हिजन बघायची आहे की आतापर्यंत आपण मेन टॉपिक्स कुठले पाहिलेले आहेत. तर याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा फोर्स पाहला आपण. फोर्स आठवत असेल तुम्हाला फोर्स तर एक वेळा रिकॉल करून पहा. द फिजिकल क्वांटिटी दॅट चेंजेस or tends to change the state of rest or state of motion, state of uniform motion along a straight line. Once again, force is that physical quantity which changes or tends to change the state of rest or state of uniform motion along a straight line. हे पाहिलं होतं आपण फोर्स, बरोबर आहे. फोर्सेसचे आपल्याला फॉर्म्युला, फोर्सचे फॉर्म्युले माहिती आहे आपल्याला. F is equal to ma or F is equal to pa. याच्यामध्ये फोर्स इज इक्वल टू मास इनटू ऍक्सेलरेशन आहे आणि इथे फोर्स इज इक्वल टू प्रेशर इनटू एरिया, बरोबर आहे. त्यानंतर आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स पाहिला. GF मीन्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तुम्ही GF नाही लिहायचं, ठीक आहे. इथे जागा नसल्यामुळे शॉर्ट मध्ये लिहायला लागते GF. इट इज नॉट अ गुड फ्रेंड, इट इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स माहिती आहे आपल्याला युनिव्हर्सल अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे. म्हणजे पृथ्वीवर किंवा पृथ्वीच्या बाहेर कोणत्याही दोन वस्तूंमध्ये एक अट्रॅक्टिव्ह फोर्स राहतो, त्याला आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणतो. तो पृथ्वीवर सुद्धा आहे, बरोबर आहे. म्हणजे अर्थवर सुद्धा एक्झिस्ट करते आणि अर्थच्या बाहेर सुद्धा एक्झिस्ट करते. पूर्ण युनिव्हर्स मध्ये एक्झिस्ट करते, म्हणून युनिव्हर्सल फोर्स आहे. आणि या युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा फॉर्म्युला येते F इज इक्वल टू GMM अपॉन R स्क्वेअर. GMM अपॉन R स्क्वेअर. तर आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स पाहिल्यानंतर नेक्स्ट टॉपिक घेतला होता लॉज ऑफ मोशन. म्हणजे इंडेक्स क्वेश्चन आहे लॉज ऑफ मोशन. देर आर 3 लॉज ऑफ मोशन. लॉज ऑफ न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. फर्स्ट लॉ पाहिला होता आपण, न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. त्याचं स्टेटमेंट होतं an object continues to remain in a state of rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. पाठ करून घ्यायचं, बरोबर आहे. पाठ करत चला, नाही तर मग काय होईल, सिलेबस हा म्हणजे गॅदर होत जाईल. सिलेबसचा एक ढीग साचेल आणि आपल्याकडून मग तो सिलेबस कव्हर करणे थोडं कठीण जाते. म्हणून आतापासूनच पाठ करा. मी प्रत्येक वेळेस रिवाइज करत आहे, ठीक आहे. तर तुम्ही थोडं वाचून आले तर तुम्हाला सुद्धा रिकॉल होणार. तर व्हॉट वॉज द न्यूटन्स फर्स्ट लॉ? An object continues to remain in a state of rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. बरोबर. त्यानंतर न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन. न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन. तर न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशनचं स्टेटमेंट काय आहे तर बघा, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. The rate of change of momentum of a body is directly proportional to the applied force. परत सांगतो, the rate of change of momentum of a body is directly proportional to the applied force and the change in momentum occurs in the direction of applied force. This is the second law, Newton's second law of motion. एक बड़ा statement परत सांगतो. The rate of change of momentum of a body, the rate of change of momentum of a body is directly proportional to the applied force and the change in momentum occurs in the direction of applied force. ठीक है. This was the Newton's second law of motion. And the Newton's third law of motion, बरोबर है. Every action statement है, every action has an equal and opposite reaction simultaneously. असं नाही म्हणणार की ऍक्शन होऊन जाणार आणि नंतर मग काही वर्षानंतर त्याची रिॲक्शन मिळेल, असं होत नाही. न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन जो आहे तो जेव्हा ऍक्शन होते त्याच वेळेस काय होते, रिॲक्शन होते,
बरोबर आहे. जेव्हा रॉकेट ते बर्न गॅसेस खाली इन्सर्ट करते त्याच वेळेस त्याला अपवर्ड रिॲक्शन होते. ही ॲक्शन होती, ही रिॲक्शन आहे. तर अशा प्रकारे न्यूटनचे 3 लॉ आपण पाहिलेले आहे. परत आपण एकदा आणखी उद्याला रिवाइज करूच. त्यानंतर आपण पाहिलं लॉस झाल्यानंतर आपण पाहिलं इक्वेशन ऑफ मोशन. देर आर 3 इक्वेशन्स ऑफ मोशन. न्यूटनचे लॉज आहे 3 आणि न्यूटनचे 3 इक्वेशन आहे मोशनचे. ते 3 इक्वेशन ऑफ मोशन पाहू आपण आता. पहिला इक्वेशन ऑफ मोशन काय आहे? v इज इक्वल टू u प्लस at. काय आहे? v इज इक्वल टू u प्लस at. सेकंड आहे s इज इक्वल टू ut प्लस हाफ at स्क्वेअर. आणि तिसरा आहे v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर प्लस ट्वाइस s. हे पहिले इक्वेशन ऑफ मोशन, दुसरे इक्वेशन ऑफ मोशन आणि तिसरे इक्वेशन ऑफ मोशन. तर अशा प्रकारे इक्वेशन ऑफ मोशन पाहिलं आपण. त्यानंतर सर्क्युलर मोशन सीएम म्हणजे काही चीफ मिनिस्टर नाही, तर इथे काय लिहिलं आपण? सर्क्युलर मोशन. व्हॉट इज सर्क्युलर मोशन? द मोशन अलॉंग द सर्कमफरन्स ऑफ द सर्कल. द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट along the circumference of the circle is known as circular motion. The motion of an object, समजा हा ऑब्जेक्ट आहे, the motion of an object along the circumference of the circle is known as circular motion. त्यानंतर centripetal force. The force which acts towards the center of the circle. बरोबर आहे. म्हणजे जो सेंटरकडे फोर्स ऍक्ट होते त्याला काय म्हटलं आपण? सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला पाहिला होता आपण. F इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. याला म्हणतो आपण सेंट्रिपिटल फोर्स. बरोबर आहे. मून आणि अर्थ यांच्यामध्ये जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो या सेंट्रिपिटल फोर्सच्या इक्वल आहे. बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण हे टॉपिक्स रिवाइज केले. बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे Keplers law of planetary motion. Keplers law of planetary motion. So students, look at here. I have written the Keplers law. What is Keplers law? The Keplers law काय आहे? The John Kepler. The name of the scientist is John Kepler. Scientistचं नाव काय आहे? The John Kepler he was a German astronomer. German means जर्मनीचा आणि astronomer means काय होते? ॲस्ट्रॉनॉमर म्हणजे जो की ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे जे खगोलशास्त्रज्ञ असतात त्यांना आपण ॲस्ट्रॉनॉमर म्हणतो. बरोबर आहे. ॲस्ट्रॉनॉट वेगळे जे समजा स्पेसशिपमध्ये जातात, मूनवर जातात. बरोबर आहे. नील आर्मस्ट्रॉंग हा ॲस्ट्रॉनॉट होता. बरोबर आहे. पण जॉन केपलर्स काय आहे? ॲस्ट्रॉनॉमर आहे. म्हणजे खगोलशास्त्रज्ञ म्हणतो आपण, जे स्पेस विषयी नॉलेज ठेवतात त्यांना आपण ॲस्ट्रॉनॉमर म्हणतो. तर जॉन केपलर वॉज अ जर्मन ॲस्ट्रॉनॉमर अँड अ मॅथमॅटिशियन. आणि मॅथमॅटिशियन सुद्धा होता तो. एक गणित तज्ञ होता. बरोबर आहे. ही नोटीस दॅट प्लॅनेट फॉलो सर्टन लॉज. बरोबर आहे. आपण सुद्धा बघतो की आकाशामध्ये आपल्याला स्टार दिसतात. काही थोडे मोठ्या साईजचे स्टार दिसतात. बरोबर आहे. छोट्या साईजचे स्टार दिसतात. ते आपल्या डिस्टन्सवर डिपेंड करते. पण काही प्लॅनेट्स आहेत जे टेलिस्कोपनं पाहायला जातात. तर ते स्टार आपल्याला किंवा प्लॅनेट आपल्याला दिसून येतात कशाने? टेलिस्कोपने. मग ते कसे मूव्ह करतात स्पेसमध्ये, तर त्यांची मोशन याच्याविषयी आपल्या ह्युमन्सला खूप जास्त क्युरिओसिटी आलेली आहे. तर त्या क्युरिओसिटीमधूनच काही सायंटिस्ट जसं की केपलर यांनी त्यांच्यावर ऑब्झर्व केलं. त्यांना ऑब्झर्वेशन थ्रू त्यांना दिसून आलं की जे प्लॅनेट आहे ते सनच्या अराउंड काय होतात? रिव्हॉल्व होतात. मग त्यांची मोशन कशी आहे, ते कसे रिव्हॉल्व होतात. बरोबर आहे. त्याच्याविषयी स्टडी केल्यानंतर त्याला कळलं की प्लॅनेट फॉलोज सर्टन लॉज. म्हणजेच प्लॅनेट काही विशिष्ट नियमानुसार सनच्या अराउंड रिव्हॉल्व होतात. आपली पृथ्वी, आपली अर्थ हे सुद्धा एका विशिष्ट नियमानुसारच फिरत असते. असं नाही आहे की कसंही उठलं सुटलं आणि फिरलो, तर असं होत नाही. बरोबर आहे. त्याच्यामध्ये डिसिप्लिन असते फिरण्यामध्ये. तो डिसिप्लिन म्हणजेच लॉ. बरोबर आहे. तर प्लॅनेट फॉलोज सर्टन लॉज विच डिस्क्राईब द प्लॅनेटरी मोशन. ते लॉ काय करतात? मग प्लॅनेटची मोशन डिस्क्राईब करतात की कशामुळे ते प्लॅनेट सनच्या अराउंड रोटेट होतात किंवा रिव्हॉल्व होतात
सनच्या अराउंड रिव्हॉल्व होतात, बरोबर आहे. म्हणून अशा प्लॅनेटची मोशन डिस्क्राइब करणाऱ्या लॉजला केपलरनी काय म्हटलं, केपलर्स लॉ. प्लॅनेटची मोशन डिस्क्राइब करणाऱ्या लॉजला काय म्हटलं त्यांनी, केपलर्स लॉ. परत एक वेळा रीड करू आपण. जॉन्स केपलर वॉज अ जर्मन ॲस्ट्रॉनॉमर अँड मॅथमॅटिशियन. ही नोटीस दॅट, त्याच्या लक्षात आलं, ही नोटीस दॅट planet follows certain laws which describe the planetary motion is known as Kepler's law. म्हणजे सनच्या अराउंड जर सपोज सन असेल, त्या सनच्या अराउंड प्लॅनेट मोशन परफॉर्म करतात, रिव्हॉल्व होत राहतात, बरोबर आहे, रिव्हॉल्व होत राहतात अशा प्रकारे. मग हे काही नियमानुसार फिरत असेल तर त्या नियमांनाच काय म्हटलं आहे केपलरने, केपलर्स लॉज ऑफ प्लॅनेटरी मोशन. इथं लक्षात. त्यानंतर त्याने जे लॉज पाहिले की ज्या लॉजला फॉलो करून प्लॅनेट सनच्या अराउंड रोटेट होतात, ते लॉज त्याने डिस्क्राइब केलेले आहेत. तर पहिला लॉ जो आहे तो कोणता आहे, केपलर्स फर्स्ट लॉ. केपलर्स फर्स्ट लॉ ऑफ प्लॅनेटरी मोशन, बरोबर आहे. तर व्हॉट इज द स्टेटमेंट, पाठ झालं पाहिजे, पाठ करायचा एक्झामसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तिन्ही लॉज इम्पॉर्टंट आहे. एक्झाम मध्ये विचारते म्हणजे विचारते 100% पेपरमध्ये असू शकते आउट ऑफ 3, या 3 पैकी 1, बरोबर आहे. 1 आउट ऑफ 3 कॅन बी आस्क्ड इन द एक्झाम. बोर्ड एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकते, टेस्ट मध्ये विचारला जाते, युनिट टेस्ट मध्ये फर्स्ट टर्म सेकंड टर्म कुठे विचारला जाऊ शकते, ठीक आहे. तर केपलर्स फर्स्ट लॉ आपल्याला पाहायचा आहे. व्हॉट इज केपलर्स फर्स्ट लॉ, व्हॉट इज द स्टेटमेंट फॉर दिस लॉ, द ऑर्बिट, पाठ करायचं, द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट, the orbit of a planet is an ellipse. The orbit of a planet is an ellipse with the sun at one of the foci किंवा foci, बरोबर आहे. हे foci काय आहे, हे ellipse काय आहे, हे आपण थोडक्यात पाहू. इकडे लक्ष. तुम्ही मॅथमॅटिक्स मध्ये सुद्धा शिकले असाल की एलिप्स काय आहे, कदाचित शिकले असाल, मला तर नाही माहिती. सपोज आपल्याजवळ एक कोनिकल शेप आहे, कोन आहे, कोन आहे, असा कोन आहे, ठीक आहे, असा कोन आहे. जेव्हा आपण या कोनला असा कट देणार, असा कापून काढणार असा, तर आपल्याला अशा प्रकारचा एक शेप मिळते, बरोबर आहे. अशा प्रकारचा एक शेप मिळते, जसं इथे मी काढून दाखवला आहे, असा शेप मिळते. याला म्हणतो आपण इलिप्स, बरोबर आहे. एक सर्कल असते, याला सर्कल म्हणून, याला इलिप्स म्हणायचं, बरोबर आहे. सर्कलला जसं सेंटर असते तशाच प्रकारचे इलिप्सचे दोन सपोज सेंटर आहे, इलिप्स, बरोबर आहे. 2 पॉइंट घेतले, याला जर फोकस 1 म्हटलं, F1, बरोबर आहे. याला फोकस 2 म्हणू आपण, F2, बरोबर आहे. एक जर असेल तर फोकस म्हणजे सिंग्युलर आहे, एकवचनी आहे, बरोबर आहे. आणि एक पेक्षा जास्त असेल फोकस तर काय म्हणायचं, फोकाय, काय म्हणायचं, फोकाय, बरोबर आहे. तर अशा प्रकारे फोकाय आणि इलिप्स बघितलं आपण, इलिप्टिकल शेप, इलिप्स, येतं लक्षात. असं असतं, इथे एक फोकस, इथे एक फोकस, म्हणजे 2 फोकाय, बरोबर आहे. तर अशा प्रकारे हा इलिप्टिकल शेप झाला, हे फोकस झाले, बरोबर आहे. मग आता ऑर्बिट काय आहे, जर सपोज हे सन असेल ना, तर सनच्या अराउंड, सनच्या सभोवताल ज्या पाथने प्लॅनेट रिव्हॉल्व होतात, त्याला म्हणतो आपण ऑर्बिट. काय म्हणायचं त्याला, ऑर्बिट. ज्या पाथने सनच्या अराउंड प्लॅनेट, ज्या पाथने रिव्हॉल्व होतात, फिरतात, त्या पाथला काय म्हटलं आपण, ऑर्बिट. ऑर्बिट 2 प्रकारचे असू शकते, सर्क्युलर पण असू शकते आणि इलिप्टिकल पण असू शकते. इलिप्टिकल म्हणजे इलिप्स पण असू शकते. तर आपल्याला जे प्लॅनेटचे ऑर्बिट सांगितले ते कसे आहे, इलिप्स, बरोबर आहे.
म्हणून आपण म्हणतो द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट, प्लॅनेटचा ऑर्बिट जर इलिप्स असेल, प्लॅनेटचा ऑर्बिट जर इलिप्स असेल, इथे आपण याला जे डॉट्स असे घेतलेले आहे, हे सपोज प्लॅनेट आहे, हा प्लॅनेट आहे, इथे पण प्लॅनेट आहे, इथे पण प्लॅनेट घेतला आपण, इथे लक्षात हे प्लॅनेट आहे. जर प्लॅनेटचं ऑर्बिट, कोणताही प्लॅनेट घ्या, प्लॅनेटचं ऑर्बिट जर इलिप्स असेल तर सन कुठे असेल, कुठे असेल सन, फोकसला इकडे असू शकते किंवा या ठिकाणी सुद्धा असू शकते, बरोबर आहे. इथे पण सन असू शकते या फोकसवर किंवा या फोकसवर सुद्धा सन असू शकते, बरोबर आहे. तर म्हणजे केपलरला हे म्हणायचं होतं की प्लॅनेट हे इलिप्टिकल पाथने किंवा इलिप्स या ऑर्बिटने जर सूर्याभोवती फिरत असेल तर सूर्य म्हणजे सन कुठे असला पाहिजे, दोनपैकी एका फोकसवर असला पाहिजे. एक तर इथे असला पाहिजे, नाही तर मग इथे असला पाहिजे, दोनपैकी एका ठिकाणी असला पाहिजे. दोन ठिकाणी सूर्य कसा राहील, बरोबर आहे. सन कसा राहू शकते दोन ठिकाणी, एकच काय, एकुलता एक आहे ना पृथ्वीला, बरोबर आहे. ब्रह्मांडात खूप सगळे असेल पण सध्या तर आपल्यासाठी एकुलता एक आहे, येतं लक्षात. तर मग तो एकटा असल्यामुळे एक तर तो एका या फोकसला असेल, नाही तर मग या फोकसला असेल, हे लक्षात आलं. परत एक वेळा पाहू. द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट, द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज एन इलिप्स, द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज एन इलिप्स विथ द सन ॲट वन ऑफ द फोकाय, विथ द सन ॲट वन ऑफ द फोकाय. वन ऑफ द फोकाय म्हणजे दोनपैकी एका फोकसवर सन असला पाहिजे आणि प्लॅनेटची जे ऑर्बिट आहे ती कशी असणार, मग इलिप्टिकल. कशी असणार, इलिप्टिकल, हे लक्षात ठेवायचं. येतं लक्षात. हे लक्षात आलं का तुम्हाला. फर्स्ट लॉ, द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज एन इलिप्स विथ द सन ॲट वन ऑफ द फोकाय. म्हणजे जर ऑर्बिट जर इलिप्टिकल असेल तर सूर्य कुठे असला पाहिजे, फोकसवर असला पाहिजे. आणि सन जर फोकसवर असेल तर या प्लॅनेटचं ऑर्बिट कसं राहणार, पाथ कसा राहणार, फिरण्याचा मार्ग कसा राहणार, इलिप्टिकल, म्हणजे हा इलिप्स आकाराचा राहणार, बरोबर आहे. तर अशा प्रकारे हा होता फर्स्ट लॉ, केप्लर्स फर्स्ट लॉ. पाठ करा. द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज एन इलिप्स, द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज एन ellipse with the sun at one of the foci. The orbit of a planet is an ellipse. The orbit of a planet is an ellipse with the sun at one of the foci. The orbit of a planet is an ellipse with the sun at one of the foci. बरोबर आहे. अशा प्रकारे हा होता फर्स्ट लॉ. त्यानंतर सेकंड लॉ, केप्लर्स सेकंड लॉ. सेकंड हा फर्स्ट, ठीक है. Kepler's second law, it is again important law for the exams point of view. बोर्ड एग्जाम साठी खूप इम्पॉर्टंट आहे. तिन्ही लॉज इम्पॉर्टंट आहे म्हणून मला परत सांगावं लागत आहे, ठीक आहे. तर आता पाहायचं स्टेटमेंट काय, द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट, द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट, लाईन जॉइनिंग द प्लॅनेट. एक मी तुम्हाला ड्रॉ करून देतो. The line joining the planet and the sun. Suppose असं केलं, पण आता प्रॉपरली ड्रॉ नाही होत, पण समजा इथे काय आहे, सन आहे. सन इज रिप्रेझेंटेड बाय एस, बरोबर आहे. थोडंसं खाली घेऊ, हा सन एस न दाखवला आपण, बरोबर आहे. आणि सपोज इथे एखादा प्लॅनेट आहे, दिस इज प्लॅनेट, हा सन, ठीक आहे. तर आता पहा, द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट म्हणजे हे लाईन जॉइनिंग द प्लॅनेट, लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन. लाईन जॉइनिंग, लाईन ही लाईन आहे, बरोबर आहे, ही लाईन आहे. लाइन joining the planet, planet है, line joining the planet
and the sun. Planet and the sun. Sweeps. Sweep करणे म्हणजे काय होते? कव्हर करणे. स्वीप करणे म्हणजे काय होते? कव्हर करणे. कव्हर COVER कव्हर करणे. बरोबर आहे. लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन कव्हर्स और स्वीप्स इक्वल एरिया इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. बरोबर आहे. समजा हा प्लॅनेट आता इथून कुठे आला? या ठिकाणी आला प्लॅनेट. बरोबर आहे. समजा प्लॅनेट A होता, ते प्लॅनेट B आहे. म्हणजे प्लॅनेट A पॉइंटला होता, प्लॅनेट A पॉइंटला होता आणि आता प्लॅनेटने हा एरिया स्वीप करून, हा एरिया कव्हर करून कोणत्या पॉइंटला आला? तो B पॉइंटला आला. बरोबर आहे. त्याच्यासाठी समजा T = 5 days इतका टाइम लागला. T = 5 days. तर जेव्हा ही लाईन समजा याने आणखी एक एरिया कव्हर केला C आणि D. बरोबर आहे. तर हा जेवढा एरिया आहे तेवढाच हा सुद्धा एरिया आहे आणि हा एरिया सुद्धा किती टाइम मध्ये कव्हर केला त्याला? T = 5 days. T = 5 days. तुम्ही म्हणाल की हे हा जो पोझिशन वेक्टर आहे, हे जे लाईन आहे त्याला पोझिशन वेक्टर सुद्धा म्हणू शकतो. ही लाईन इथून इथे B पासून C मध्ये किती टाइम मध्ये आली असेल? ती सुद्धा 5 days मध्ये झाली असेल. बरोबर आहे. ही सुद्धा या लाईनने आणखी हा जो इथेपर्यंतचा जो एरिया कव्हर केला आहे, आम्हाला हा एरिया कव्हर केलेला आहे, हा सुद्धा किती टाइम मध्ये कव्हर केलेला असेल? 5 days मध्ये. रिझन काय आहे? द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरिया इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. इक्वल एरिया कव्हर करते इक्वल इंटरवल ऑफ टाइम मध्ये. 5 days मध्ये इतका एरिया ऑफ ट्रायंगल कोणता आहे? ASB इज इक्वल टू एरिया ऑफ ट्रायंगल. हा कोणता ट्रायंगल आहे? ASB. एरिया ऑफ ट्रायंगल ASB इज इक्वल टू, हा जर एरिया घेतला आपण तो किती असायला पाहिजे? CSD. एरिया ऑफ ट्रायंगल CSD. बरोबर आहे. म्हणजेच इक्वल टाइम इंटरवल मध्ये इक्वल टाइम इंटरवल म्हणजे हा 5 days चा टाइम इंटरवल आहे. हा एरिया कव्हर करण्यासाठी सुद्धा त्याला 5 days लागले. बरोबर आहे. म्हणून हा एरिया ASB इज इक्वल टू एरिया CSD. बरोबर आहे. याला सुद्धा 5 days हा टाइम इंटरवल लागला, तर याला सुद्धा किती लागणार? 5 days. किती लागणार? 5 days. म्हणून म्हटलेलं आहे द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन. लाईन ही सुद्धा लाईन, ही सुद्धा लाईन, ही सुद्धा लाईन. द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरिया म्हणजे एरिया A इज इक्वल टू एरिया B. बरोबर आहे. एरिया A याला जर आपण एरिया A म्हटलं, याला जर एरिया A म्हटलं आणि याला जर एरिया B म्हटलं, तर दोन्ही एरिया A इज इक्वल टू काय म्हणायला पाहिजे आपण? एरिया B. आणि याचा टाइम इंटरवल सुद्धा काय असेल? सेम असेल. तर म्हणून म्हटलंय लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरिया इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. परत पहा, द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट sweeps line joining the planet and the sun sweeps equal area in equal interval of time. या एरियासाठी 5 days लागले कव्हर करायला, तर हा इतका एरिया कव्हर करण्यासाठी सुद्धा किती लागते? 5 days. मग समजा हा एरिया आहे E आणि F. बरोबर. हा जो एरिया आहे ESF हा सुद्धा तितकाच असेल. बरोबर आहे.
जितका एरिया ए आहे, जितका एरिया बी आहे, तितकाच एरिया सी पण राहील, बरोबर आहे. आणि मग मी जर तुम्हाला विचारलं की हाऊ मच टाइम इट विल टेक टू कव्हर दिस एरिया, तर तुम्ही किती सांगायला पाहिजे आन्सर? 5 days, बिकॉज द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरिया इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. म्हणजे याला सुद्धा किती लागेल? 5 days. याला सुद्धा किती लागेल? 5 days. तर अशा प्रकारे सेकंड स्टेटमेंट आहे केप्लर्स लॉचं. द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन sweeps equal area in equal interval of time. So this was second law, Kepler's second law. Now we have to see the Kepler's third law. This is again important for the exam's point of view. This can be asked in the exam. So listen carefully. What is the statement of the Kepler's third law? Kepler's third law चा statement आहे, the square of its period. The square of its period. Suppose period of the revolution of the planet is denoted by t. Period of revolution of the planet जर आपण t ने दाखवलं तर period of revolution म्हणजे काय? Period of revolution म्हणजे काय? तर काय सांगू आपण? Period of revolution म्हणजे काय की सनच्या अराउंड, सन हा जो सन आहे इथे फोकसवर जो सन आहे याच्या अराउंड काय होते? प्लॅनेट काय करतात? रिव्हॉल्व होतात, बरोबर आहे. जेव्हा जेव्हा प्लॅनेट एखादा प्लॅनेट सनच्या जवळ असेल तेव्हा त्याची वेलॉसिटी कमी राहते. जसं जसं तो दूर राहते कमी का? त्याची वेलॉसिटी जास्त राहते, बरोबर आहे. जास्त राहते वेलॉसिटी. आणि जसा तो दूर जाते ग्रॅव्हिटेशनल फोर्स कमी होते यांच्यावर. डिस्टन्स वाढलं तर, कारण आपण पाहिलं F इज इक्वल टू gmm अपॉन r स्क्वेअर. तर डिस्टन्स काय आहे? फोर्सला इनवर्सली प्रोपोर्शनल आहे. डिस्टन्स वाढलं तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स कमी होते. यांच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स कमी झाला त्याच्यामुळे याची वेलॉसिटी काय होते? कमी होते. ठीक आहे. तर आता पहा, वेलॉसिटीचं काही काम नाही आपल्याला, पण स्पीड आहे याला. प्लॅनेटला काय? स्पीड. तर तो ज्या स्पीडनं या सनच्या अराउंड रोटेट होते आणि एक रिव्हॉल्यूशन कंप्लीट करते, बरोबर आहे. इथे सपोज हा सन आहे आणि हा प्लॅनेट आहे. हा काय? प्लॅनेट. प्लॅनेट असा इथून निघून ए पॉइंट वरून निघून असा सनच्या अराउंड काय होते? एक प्रदक्षिणा पूर्ण करते. त्या प्रदक्षिणा पूर्ण करण्यालाच आपण त्या प्रदक्षिणेलाच काय म्हणतो? रिव्हॉल्यूशन. एक रिव्हॉल्यूशन काय करते? कंप्लीट करते. ए पॉइंट वरून निघून ए पॉइंट वर येते. तर ही एक रिव्हॉल्यूशन पूर्ण करण्यासाठी लागणारा टाइम, एक रिव्हॉल्यूशन पूर्ण करण्यासाठी लागणारा टाइम म्हणजेच काय होते? पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन. काय होते? पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन. तर आपल्याला इथे काय म्हटलं आहे? त्या पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशनचा स्क्वेअर म्हणजे टी स्क्वेअर. पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन कशाने दाखवतो आपण? टी, बरोबर आहे. जसं आपण म्हणजे एखाद्या मंदिरामध्ये जातो आणि देवाची प्रदक्षिणा 5 वेळा आपण असं फिरून येतो. तर एक वेळा प्रदक्षिणा मारण्यासाठी लागणारा वेळ म्हणजे टाइम पिरियड किंवा पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन. तो दाखवतो आपण टी ने. पण इथे आपल्याला स्टेटमेंटमध्ये म्हटलं आहे स्क्वेअर ऑफ इट्स पिरियड. Square of its period of revolution. Square of its period of revolution around the sun. Square of its period of revolution around the sun is directly proportional. Is directly proportional. दिसत आहे सर्वांना? T square is directly proportional to the क्यूब ऑफ द मीन डिस्टन्स. सपोज आपण डिस्टन्स r घेतो, मी समजून सांगतोच ना. सपोज डिस्टन्स आपण किती घेतला? r, तर त्याचा काय म्हटलाय? क्यूब. क्यूब ऑफ द डिस्टन्स. t स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ डिस्टन्स ऑफ अ प्लॅनेट फ्रॉम द सन, बरोबर आहे. समजा आता कोणताही जो इथे एक मिनिट, ते नंतर सांगतो. पहिले ते इलेक्ट्रिकल पाथ
ठीक आहे, सन इथे असेल तर या इलिप्सची महत्त्वाची गोष्ट असते, या एंड पासून तर या एंड पर्यंत जर ॲक्सिस आपण प्लॉट केला तर याला म्हणतो आपण मेजर ॲक्सिस. काय म्हणायचं याला? मेजर ॲक्सिस. आणि दुसरा असते अशा प्रकारचा, तर याला म्हणतो आपण मायनर ॲक्सिस. हा काय झाला? मेजर ॲक्सिस. आणि हा काय झाला? मायनर ॲक्सिस. तर मग हे जे डिस्टन्स असते, सपोज हे डिस्टन्स किती आहे? सपोज ॲव्हरेज डिस्टन्स काढला आपण सन पासून, तर ते घेतला r. ते किती घेतला आपण? r. एवढ्या डिस्टन्सला आपण सेमी मेजर ॲक्सिस, सेमी म्हणजे अर्धा होते ना, मेजर ॲक्सिसच्या सेमी आहे म्हणजे अर्धा आहे, म्हणून याला सेमी मेजर ॲक्सिस म्हणतो. बघा हा मेजर ॲक्सिस आहे आणि याचा इथेपर्यंतचा पोर्शन, इथून तर इथेपर्यंतचा जो पोर्शन घेतला आपण त्याला आपण म्हटलं सेमी मेजर ॲक्सिस. SEMI, सेमी मेजर ॲक्सिस. तर हे ॲव्हरेज डिस्टन्स आहे, याला आपण r म्हटलं. सपोज ॲव्हरेज डिस्टन्स r. तर या ॲव्हरेज डिस्टन्स r चा काय घ्यायचा आपल्याला? क्यूब. काय घ्यायचा आहे? क्यूब. तर t स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू r क्यूब. म्हणजेच काय होईल? द स्क्वेअर ऑफ इट्स पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन, म्हणजे एक रिव्हॉल्यूशन कंप्लीट करण्यासाठी लागणारा टाइम म्हणजे t, पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन चा स्क्वेअर. म्हणून आपण याला रेट करतो स्क्वेअर ऑफ इट्स पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन अराउंड द सन. द स्क्वेअर ऑफ period of its revolution around the sun is directly proportional to the cube of the mean distance of a planet. हा सुद्धा प्लॅनेट आहे ना, फिरत फिरत इकडे नाही ना. हा जर प्लॅनेट असेल तर हा फिरत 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 असा इकडे येतो, बरोबर आहे. हा म्हणा किंवा इकडचा म्हणा, बरोबर आहे. तर काय म्हटलंय? The square of its period of revolution around the sun is directly proportional to the cube of the mean distance. Mean distance हे किंवा हे mean distance of a planet from the sun. This is the Kepler's third law. Kepler's third law एक वेळा read करा. The square of its period of revolution around the sun. Square of its period of revolution around the sun is directly proportional to the, कशाला directly proportional आहे? To the cube of the mean distance of a planet from the sun. हे mean distance आहे of a planet from the sun. बरोबर आहे. तर आपल्याला जो मॅथमॅटिकल फॉर्म मिळाला तो कोणता आहे? t स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द r क्यूब. आणि r काय? ॲव्हरेज डिस्टन्स. मीन चा मीनिंग होते ॲव्हरेज डिस्टन्स. मीन डिस्टन्स चा मीनिंग काय होते? ॲव्हरेज डिस्टन्स. तर याला सॉल्व करू शकतो आपण. इथे नसेल दिसत तुम्ही तर इथे पहा. काय लिहिलं होतं आपण? t स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू r क्यूब. याला जर सॉल्व केला आपण तर काय होईल? t स्क्वेअर इज इक्वल टू k इंटू r क्यूब. k काय आहे? कॉन्स्टंट आहे. त्याही दिवशी सांगितलं तुम्ही प्रोपोर्शनॅलिटी साइन should remove by using equality sign and a constant. प्रोपोर्शनॅलिटीचं साइन काढायचं, इक्वल टू चं साइन घ्यायचं आणि एक कॉन्स्टंट घ्यायचा. ठीक आहे. असं लिहिल्यानंतर आपण याला आणखी चेंज करू शकतो. t स्क्वेअर अपॉन r क्यूब इज इक्वल टू कॉन्स्टंट. t square upon r cube is equal to constant. K is the constant. So students, this way we have completed the 3 Kepler's law. पहला law होता the orbit of a planet is an ellipse. The orbit of a planet is an ellipse with the sun at one of the foci किंवा foci. Foci म्हणा किंवा foci म्हणा. The orbit of a planet is an eclipse. बरोबर आहे. The orbit of a planet is an ellipse with the sun at one of the foci. त्यानंतर second law, the line joining the planet and the sun. Line joining the planet and the sun sweeps म्हणजे cover
equal areas in equal interval of time. अशा प्रकारे the line joining the planet and the sun sweeps equal area in equal interval of time. त्यानंतर Kepler's third law, the square, इथेच वाचता येते आपल्याला, the square of its period of revolution around the sun is directly proportional to the cube of the mean distance of the planet from the sun. This square is directly proportional to r cube is the third law. बरोबर आहे. तर अशा प्रकारे केप्लर्स फर्स्ट लॉ, सेकंड लॉ आणि थर्ड लॉ आपण झालेला आहे. केप्लरचं नाव काय होतं? जॉन्स केपलर. ठीक आहे. अशा प्रकारे सो स्टुडंट्स, सी यू टुमॉरो. थँक यू सो मच.